गुलबुवा. सोड सोड मला, वाचवा वाचवा. दुपारची वेळ होती. गुरुजींचा एक शिष्य एका छोट्याशा गावाकडे चालला होता. तो चालत असलेला रस्ता हा जंगलातून जात होता. तेव्हा अचानक त्याच्या कानांवर एका लहान मुलाच्या रडत रडत ओरडण्याचा आवाज आला. म्हणून तो लगेच एका झाडाआड लपून तो आवाज नेमका कुठून येतोय याचा अंदाज घेऊ लागला. नीट लक्ष देऊन ऐकल्यावर त्याच्या असं लक्षात आलं की हा आवाज त्या घनदाट जंगलातून येत होता. शिष्य दबक्या पावलांनी आज झाडीत शिरला. तिथे त्याला एक भयानक दृश्य दिसलं. एक म्हातारी हातात एक जड पोतं घेऊन जात होती. लहान मुलाचा आवाज हा त्याच पोत्यामधून येत होता. सोड सोड मला, वाचवा वाचवा. तसं त्या म्हातारीने ते पोतं जोरात एका झाडाच्या खोडावर आपटलं. आज त्या मुलाची अवस्था काय झाली असावी याची तर कल्पनाच करवत नव्हती. ती म्हातारी ते पोतं हातात घेऊन जवळपास तिथून धावतच निघाली होती. पोत्यातून मुलाचा आवाज येताच ती ते पोतं झाडावर जोरात आपटत असे. हे दृश्य फारच भयानक होतं. आतील त्या मुलाचा काहीही करून जीव वाचवायलाच हवं म्हणून तो शिष्यही त्या म्हातारीच्या पाठी धावत गेला. पाठून कोणीतरी येतं याचा अंदाज तिला आला. तसं ती जागेवरच थांबली. तिने झटकन तिची नजर पाठी वळवली, पण तिथे कोणीच तिला दिसलं नाही. शिष्य एका झाडामागे लपला होता. तशी ती पुन्हा एकदा तिथून धावतच निघाली. शिष्यही लपत लपत तिचा पाठलाग करू लागला. ती जंगलात खूप आत निघून आली होती. तिथे एक झोपडी होती. तिने इथे तिथे पाहिलं आणि ती सरळ त्या झोपडीत शिरली. शिष्यही आता त्या झोपडीपर्यंत पोहोचला होता. आता कसंही करून त्याला त्या झोपडीत शिरून लहान मुलाचा जीव वाचवायचा होता. त्याला त्या म्हातारीच्या तावडीतून त्याला सोडवायचं होतं. पण कसं? त्याला एक युक्ती सुचली. त्याने त्या म्हातारीचं दार ठोकलं आणि तो पळत घराच्या पाठीमागे गेला. तशी ती म्हातारी रागारागातच दाराजवळची तिची काठी घेऊन घराबाहेर आली. तिने इथे तिथे पाहिलं. बाहेर तर कोणीच नव्हतं. ती दारातच थुंकली आणि पुन्हा दार लावून आत घरात शिरली. तो शिष्य जे काही करत होता ते फारच भयानक होतं. त्या म्हातारीच्या ताकदीचा अंदाज त्यालाही नव्हता. अशात तिच्याशी वैर करणं त्याला महागात पडू शकलं असतं. पण त्या मुलाचा जीव धोक्यात असताना गुरुजींचा शिष्य असा हातावर हात घेऊन बसू शकत नव्हता. तो पुन्हा एकदा तिच्या दाराशी गेला. तिचं दार जोरात ठोकलं आणि तो धावत पुन्हा एकदा घरापाठी गेला. पण यावेळी त्याने एक दगड उचलला होता. दारावरची थाप ऐकून ती म्हातारी धावतच बाहेर आली. यावेळी ती प्रचंड रागात होती. ती इथे तिथे शोधत होती. आवाजाचा कानोसा घेत होती. तेवढ्यातच त्या शिष्याने हातातील तो दगड जंगलात भिरकावला. तो दगड जंगलात पडल्याचा तिला आवाज आला. तसं ती धावतच त्या आवाजाच्या दिशेने गेली. तिच्या धावण्याचा वेग हा कोण्या म्हातारीसारखा तर अजिबात वाटत नव्हता. हीच वेळ होती. तिने त्या झोपडीचं दार उघडच ठेवलं होतं. तसा शिष्य धावतच दारातूनच त्या म्हातारीच्या झोपडीत शिरला. घरात येताच आतील दृश्य पाहून तो काही काळ विचारातच पडला. बाहेरून छोटी वाटणारी झोपडी आत मात्र प्रचंड मोठ्या आकाराची होती. तिथे आत एका कोपऱ्यात जवळपास 15-20 छोट्या मोठ्या बकऱ्या बांधून ठेवल्या होत्या. ते काहीसं विचित्र वाटत होतं. काहींच्या गळ्यात मंगळसूत्रे तर काहींच्या गळ्यात कंडेदोरे घातले होते. तो शिष्य लगेचच भानावर आला. तिथे नक्कीच काहीतरी मायावी प्रकार चालला होता, ज्याची जाणीव त्या शिष्याला झाली होती. कसंही करून ती म्हातारी तिथे यायच्या आधी त्याला त्या मुलाला घेऊन बाहेर पडावं लागणार होतं. त्याला समोर एक पोतं दिसलं. शिष्याने लगेचच ते उघडलं आणि आत वाकून पाहिलं तर त्यात एक मुलगा रक्तबंबाळ होऊन पडला होता. त्याने ते पोतं तसंच आपल्या पाठीवर मारलं. तो त्या घरातून निघणार तोच ती म्हातारी त्याला दारात उभी दिसली. तिच्या हातात एक काठी होती जी आता संपूर्ण हिरव्या प्रकाशासारखी चमकत होती. इथे त्या म्हातारीच्या चेहऱ्यावरचा राग आणि डोळ्यातील आग शिष्याला स्पष्ट जाणवत होती. पण त्याच्याकडेही काही दैवी शक्ती होत्या. शिष्य काही करणार तेवढ्यात ती म्हातारी काहीतरी मंत्र पुटपुटू लागली. मंत्र पुटपुटत असताना
ती एकटक त्या शिष्याच्या डोळ्यांत पाहत होती. त्या शिष्याला काहीतरी होत होतं. त्याला त्याच्या दैवी शक्तींचा विसर पडत चालला होता. त्याचं डोकं सुन्न पडत चाललं होतं. त्याच्या हातून ती गोण खाली पडली आणि त्या शिष्याचं एका बकऱ्यात रूपांतर झालं. ती म्हातारी जोरजोरात हसू लागली. चेटकीण. ती एक चेटकीण होती. रात्रीची वेळ होती. चेटकिणीने नुकतीच एक शेळी मारून तिचं मांस खाल्लं होतं. ही जखमी शेळी म्हणजे तोच पोत्यातून आणलेला जखमी मुलगा होता, ज्याला त्या चेटकिणीने शेळीत बदललं होतं. चेटकीण झोपली होती. तिथे असलेल्या सगळ्या बकऱ्या या कधी ना कधी तिची शिकार बनणार होत्या. उद्या कोणाचा नंबर लागणार हे आता सांगता येणार नव्हतं. तिथे कोपऱ्यात बसलेला बकरा मात्र त्याची दोरी बराच वेळ चावत होता. रात्री 2 अडीच्या सुमारास त्याला त्याचं यश मिळालं. त्याने त्याच्या गळ्यात बांधलेली दोरी कशीबशी तोडून काढली होती. त्याने पाहिलं, घराचं दार बंद होतं, पण खिडकी ती उघडी होती. त्या खिडकीला कसले गजही नव्हते. हीच एक संधी होती. त्याने एक खुर्ची हळूवार ढकलत ती खिडकी समोर आणली. आधी तो कसाबसा खुर्चीवर चढला आणि मग त्याने खिडकीतून बाहेर झेप घेतली. चेटकिणीच्या घरातून निघताच तो जीव घेऊन पळत सुटला. तो क्षणभर हे विसरला होता की तो मनुष्य रूपात नाही, तर एका बकऱ्याच्या रूपात आहे आणि रात्रीची ही जंगलातील वाट त्याच्यासाठी मृत्यूची वाट आहे. त्याचं शरीर जरी प्राण्याचं असलं तरी त्यात विचार आणि बुद्धी मात्र मानवाची होती. थांबला तो संपला. हा त्या जंगलाचा न्याय होता. अनेक भुकेली हिंस्र जनावरे त्याच्यासारख्या सहज शिकाराची वाटच पाहत होती. त्याने मनाशी पक्क केलं होतं, जर त्या चेटकिणीच्या बंदिवासात असलेल्या त्या निष्पापांचा जीव वाचवायचा असेल तर त्याला स्वतःला जगावं लागणार होतं. तो संपूर्ण रात्र धावतच राहिला. सकाळी तो एका सिद्ध पुरुषाच्या चरणी जाऊन कोसळला. गुरुजींनी खाडकन त्यांचे डोळे उघडले. एक जनावर असं त्यांच्या पायाशी पडलेलं पाहून त्यांचं मन अस्वस्थ झालं. त्यांनी त्याला प्यायला पाणी दिलं. तो बकरा काहीसा वेगळा दिसत होता. गुरुजींनी पाहिलं तर त्याच्या गळ्यात रुद्राक्षांची माळ होती. त्यांनी लगेचच त्यांच्या शिष्याला ओळखलं. हा तोच शिष्य होता ज्याला गुरुजींनी जवळच्याच एका गावात महत्वाच्या कामासाठी पाठवलं होतं. त्या गावात अनेक दिवसांपासून लोक अचानक गायब होत होते. आश्चर्य म्हणजे त्यांपैकी कोणाचाच कधी सुगावा लागला नाही. हे सगळं कोणत्या तरी अमानवी भयंकर अशा शक्तीचं काम होतं, म्हणून गुरुजींनी त्यांच्या शिष्याला तिथे पाठवलं होतं. पण त्याची ही अशी अवस्था व्हावी. गुरुजींनी त्यांच्या शक्तींनी अनेक प्रयत्न केले, अनेक मंत्रजाप केले. आपला दैवी हात त्या बकऱ्याच्या डोक्यावर ठेवून पाहिला, पण काहीच फायदा झाला नाही. गुरुजींनी थकलेल्या अन्न पाण्याविना घायाळ झालेल्या शिष्याला त्याच्या पायांवर उभं केलं खरं, पण त्याला ते पुन्हा मानवी रूपात आणू शकले नाही. ही त्या चेटकिणीची जादू होती. तिच्या जादूवर गुरुजींकडेही कोणताच तोडगा नव्हता. गुरुजींनी त्यांच्या शिष्याला अनेक प्रश्न विचारले, पण त्याला काहीच बोलता येत नव्हतं. तो केवळ अधूनमधून त्याचे डोळे मिटून गुरुजींना काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होता. आता हे गुरुजींना त्यांच्याच पद्धतीने हाताळावं लागणार होतं. गुरुजी त्या बकऱ्याला घेऊन गावाच्या दिशेने निघाले. गुरुजींनी आजवर अनेक अमानवी शक्ती पाहिल्या होत्या, पण ही त्यांच्यासाठी एक वेगळीच परीक्षा होती. गुरुजी जरा सावधच होते. त्यांना यावेळी युक्तीने काम करावं लागणार होतं. ते त्या गावात आले. तिथल्या लोकांशी बोलून तिथल्या परिस्थितीबद्दल त्यांनी जाणून घेतलं. गावातून गायब झालेली माणसं त्यांना परत कधीच दिसली नाही. गुरुजी त्या शिष्याकडे पाहत म्हणाले, तुझी ही अवस्था ज्या कुणी केली आहे त्याच्याकडे तू मला घेऊन जाऊ शकतोस. एव्हाना हा प्रकार गावकऱ्यांच्याही लक्षात आला होता. गुरुजींचा शिष्य सरळ चालत राहिला. त्याच्या पाठून गुरुजीही चालू लागले. पण ते एकटे नव्हते. अख्खं गाव त्यांच्या पाठीशी होतं. गावातील लोकांमध्ये त्या अज्ञाताबद्दल प्रचंड राग होता. प्रत्येकाच्या घरातलं कोणी ना कोणी गायब झालं होतं. त्यांना परत आणायला ते जंगलाच्या दिशेने निघाले. काही वेळातच तो बकरा एका जागी येऊन थांबला. तेव्हा त्यांतीलच एका गावकऱ्याला काही अंतरावर झाडात लपलेलं एक छोटंसं घर दिसलं. गुरुजी त्यांचं पाऊल पुढे टाकणार
तोच तो बकरा तोंडानेच गुरुजींना पाठी खेचू लागला. तोपर्यंत काही गावकरी त्या झोपडीपर्यंत पोहोचले होते. त्यांनी झोपडीच्या खिडकीतून आत वाकून पाहिलं आणि ते तिथे तसेच अडकून राहिले. कोणाला काहीच कळेना. अजून 2 माणसं पण यावेळी जरा सावधच त्या झोपडीजवळ गेली. त्यांना कळलं की तिथे आधी पोहोचलेली माणसं ही संमोहनात गेली होती. तिथे नक्कीच कोणती तरी भयानक शक्ती होती. तसं त्या झोपडीचं दार करकर आवाज करत उघडलं गेलं. आतून एक म्हातारी बाहेर आली. ती तिचे किडलेले भयानक दात विचकत जोरजोरात हसत होती. तिने तिच्या हातातील काठी जमिनीवर एकदा जोरात आपटली. तसेच संमोहनात गेलेली ती माणसं त्या 2 माणसांसकट पाठी उडवली गेली. गुरुजी हे सगळं त्यांच्या डोळ्यांनी पाहतच राहिले. तिथे ती म्हातारी काहीतरी मंत्र पुटपुटू लागली. ते दोघे तरुण तिच्या डोळ्यात पाहतच राहिले. त्या म्हातारीला शक्ती ही तिच्या काठीतून मिळत होती. क्षणात त्या दोघा तरुणांचं बकऱ्यांमध्ये रूपांतर झालं. हे पाहून इतर गावकरी इतके घाबरले की लाठ्या काठ्या तिथेच टाकून ते जंगलातून पळत सुटले. तिथे आता उरले होते ते म्हणजे गुरुजी आणि त्यांचा एक शिष्य. गुरुजींनी त्यांची काठी जोरात एकदा आपटली आणि त्या चेटकिणीला आवाहन केलं. तसं तिने ते आवाहन विक्षिप्तपणे हसत हसतच स्वीकारलं आणि ती गुरुजींच्या दिशेने येऊ लागली. गुरुजींनी आपल्या शिष्याच्या कानात एक गोष्ट सांगितली. जेव्हा ती चेटकीण गुरुजींच्या बरोबर नाकासमोर उभी असेल तेव्हा एकदा जोरात ओरड, असं म्हणत गुरुजींनी त्यांचे डोळे बंद केले. चेटकिणीच्या काळ्या जादूंचा मार्ग हा तिच्या डोळ्यांतून जात होता आणि गुरुजींनी स्वतःचे डोळे बंद करून तो मार्गच बंद केला होता. आता चेटकिणीच्या कोणत्याही काळ्या जादूंचा गुरुजींवर काहीच प्रभाव होणार नव्हता. पण तिच्याकडे अजूनही तिची काठी होती. गुरुजी त्यांचे डोळे काही उघडत नाही हे पाहून ती 4ही दिशांनी फिरून त्यांच्यावर तिच्या काठीचा वार करत होती. कधी हातांवर, कधी पायांवर, तर कधी डोक्यावर. गुरुजींना वेदना होत होत्या. गुरुजी ते वार जास्त काळ झेलू शकणार नव्हते. हीच वेळ होती. त्यांनी त्यांची काठी जोरात एकदा जमिनीवर आपटली. पुन्हा एकदा आपटली. ती चेटकीण सावधच गुरुजींच्या भोवती चक्रा मारत होती. ती गुरुजींच्या समोर येताच तो बकरा जोरात ओरडला. तसे गुरुजींनी त्यांचे डोळे उघडून त्यांच्या काठीचा एक जोरदार तडाखा तिला दिला. स्वतःला वाचवण्यासाठी तिने तिची काठी मध्ये आणली, पण गुरुजींच्या शक्तीपुढे तिचा टिकाव लागला नाही. तिच्या काठीचे 2 तुकडे झाले. तिची ती काळी जादू नष्ट झाली होती. बकऱ्यांचे एका क्षणात माणसांमध्ये रूपांतर झाले. आता त्या चेटकिणीचा राग अनावर झाला. ती गुरुजींकडची काठी तोडायला पुढे सरसावली, पण गुरुजींनी तिच्यावर आपल्या काठीचा अजून एक जोरदार वार केला. गुरुजींनी त्या गावाला चेटकिणीच्या त्रासातून कायमचं मुक्त केलं होतं. आता ती देखील इतर भूतांसोबतच त्या दैवी वृक्षावर उलटी लटकून आहे, योग्य वेळीची वाट पाहत. अशा दिवसाची ज्या दिवशी ती गुरुजींची शिकार करू शकेल. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.